नमस्कार मंडळी, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये। आणि आज आपण बघणार आहोत निरफणसाचीच किंवा विलायती फणसाची कापं। ही कापं कशी करायची याची सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक पण करा। हा बघा, हा निरफणस आहे आणि या निरफणसाची ना बटाट्यासारखी भाजी पण करतात किंवा कापं। आता सगळ्यांनाच काय बटाट्याची भाजी आवडते असं नाही, पण याची कापं सुद्धा सुंदर लागतात। तर आता हा साप ना कसा करायचा तो बघा। तर हे हा जो आहे हे ना ह्या सीझनलाच, म्हणजे आता श्रावण महिन्यात वगैरे हे मिळतात आणि नंतर एकदा पण मिळतं। 2 वर्षातनं 2 वेळेला सीझन असतं याचं। नंतर मी डिसेंबर जानेवारीला असे मिळतात ते। तर आता आपण हा साफ करून घेऊया। तर याच्यामध्ये एक छोटीशी पाव पण असते, तर याची मी आता कापं करणार आहे, बटाट्याची भाजी नाही करणार आहे, तर आपल्या आवडीवर आहे। तर पहिल्यांदा ह्याची आपण काय करूया, ही वरची जी सालं आहेत ना ती काढून घेऊया। हे बघा, जसं आपण तो फणस साफ करतो ना त्या पद्धतीनेच हे बघा अशा प्रकारे हे साफ करायचं। विलायती फणस किंवा निरफणस ज्याला म्हणतात आणि त्याची भाजी बऱ्याच लोकांना खूप छान आवडते भाजी, कारण बटाट्यासारखी भाजी होते। आपण बटाट्याची भाजी कशी मिरची आणि घालून करतो ना तशी। मी याची कापं तुम्हाला दाखवते, कारण कापं सगळ्यांनाच आवडतात। वरची सालं काढल्यावर असा होतो का आपण धुवून घ्यायचा फणस। आता थोडासा बघा डिंक थोडासा आहे याला, तर हाताला आपण तेल लावून घ्यायचं। फणस म्हटल्यानंतर डिंक हा येणार, पण लावून घेते। आपण बटाट्याची कापं कशी होतो त्या पद्धतीने आपण हा चिरायचं। हे बघा, आतमध्ये ही पाव आहे, पण ही काय म्हणजे थोडीशी कडक असते फक्त ती, बाकी ती त्याचा काही त्रास नाही। तर या पद्धतीने आपण घ्यायची, अशी कापं काढून घ्यायची अशी बटाट्याची त्याच पद्धतीने, काही फरक नाही बघा। आणि अशीच समजा आपण चिरली घ्यायची बटाट्यासारखी भाजी पण होते, पण कापं सगळ्यांना आवडतात ना, म्हणून मी कापं करणार आहे। तुम्हाला हवी तर भाजी पण तुम्ही करता, वांग्याची कशी आपण कापं करतो, बटाट्याची, सुरणाची। हे बघा, आता ही अशी पाण्यात टाकून ठेवायची आणि नंतरला मीठ आणि हळद लावून घेणार आहे। आणि नेहमीप्रमाणे जशी बटाट्याची कापं करतो त्याला मीठ आणि हळद लावून ठेवून झाल्यानंतर आपण त्याला काय करायचं, फक्त पीठ आणि मसाला लावायचा तांदळाचं पीठ, ते नंतर तुम्हाला दाखवतो। त्याच्यामध्ये हळद टाकली आहे, आता चवीनुसार मीठ टाकायचं। नंतर थोडीशी जिरेपूड, हे जिऱ्याची पूड मी घरात करूनच ठेवते, समजलं का, त्याला चांगलं चव आहे आणि वेगळा स्वाद येतो। आणि थोडीशी धणेपूड ही पण जराशी घालायची आणि थोडंसं याच्यामध्ये तिखट टाकायचं। बघा, मी पीठ हे तयार करून ठेवलेलंच आहे, तांदळाचं पीठ, थोडासा रवा आणि तिखट। हे बघा, हे तसं लावायचं आणि चांगलं हे लावून घ्यायचं ह्याला। मी पाण्यात ठेवलं होतं ना, त्या पाण्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकून ठेवलं, म्हणजे त्यातला डिंक सगळा निघून जातो। बघा, ज्या ठिकाणी जास्त असं जून होतं तिथलं मी पाव ती आतमधली काढून टाकलेली आहे। बघा, आता सरळ आपण हे कापं जशी बटाट्याची भाजतो की नाही शॅलो तसं पण हे करायचं आहे, पण थोडंसं याला जास्त वेळ लागणार आहे, झाकण ठेवावं लागणार आहे वरती आहे। बघा, आता ह्याच्यामध्ये असं घोळवायचं जरा आणि नंतर आपण त्या तेलावर लावायची ती कापं। हे बघा, ही अशी लावून घ्यायची। ही जरा मोठीच राहिली का चिरता येणार, कारण याचा ताट असतं ना, भीती वाटते हात बीत कापेल तर, आणि मला सुरीने जमत नाही कट करायला। तर तशी लावून घेते, आता गॅस कमी करते आणि
सगळी ठेवून घेते आणि मग झाकण वरती झाकण ठेवायचं की वाफेने चांगली शिजतील. मग ती कढईने जरा तसं तेल सोडून घेते. तर त्याच्यावरती मी झाकण लावणार आहे ना. झाकण लावून लगेच उघडायचं नाही, अगदी 5 मिनटं तरी तशीच आपण त्याला वाफ द्यायची आहे. हे बघा, गॅस मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून 5 मिनटाला वाफ द्यायची. बघा 5 मिनटं झाली आहेत. आता आपण परतून घेऊया. हे एका सुंदर भाजली ती बघा, ती सगळी आहे ती परतून घ्यायची आणि परत झाकण ठेवून 5 मिनटं ही वाफवून घ्यायची. तुम्हाला हे मोठं असं गोल नको असेल तर छोटे असे छोटे पण करता येतात. तर परत आता तेल नको आहे बघा, चांगलं ओला दिसतोय तवा. तर मी झाकण ठेवून 5 मिनटं आपण वाफ देऊया. 5 मिनटं झालीत बघा. हे बघा, अगदी बटाट्याच्या कापासारखीच झालेली दिसतात बघा. थंड झाल्यावर दाखवते ना. 5 मिनटं झालीत बघा. हे बघा, अगदी बटाट्याच्या कापासारखीच झालेली दिसतात बघा. थंड झाल्यावर दाखवते ना. बघा दाखवते तुम्हाला. हे बघा, म्हणजे ही शिजली आहेत आता कापं. तर ही अशी आपल्याला कधी डाळीची आमटी असेल किंवा हे मिळत नाही बघा, हे सहसा त्या सीझनलाच मिळतात. तर अशा प्रकारे आपण कापं करू शकतो किंवा तुम्हाला सांगितलं तशी बटाट्याची भाजी करतो, तशा छोट्या छोट्या फोडी करून बटाट्याच्या भाजीसारखं आपण हे करून खाऊ शकतो. बघा, आता ही कापं तयार झाली आहेत.